हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आता प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मग मी चालू करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करतोय 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. आता क्षेत्राचा अर्थ काय आहे, क्षेत्रज्ञाचा अर्थ काय आहे हे मी तुम्हाला या अध्यायात नीट समजावून सांगणार आहे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता समजावून सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना तुम्ही सर्वांनी जिकडे आहात तिकडनं नमस्कार करा. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहिली आणि इस्कॉनच्या मंदिरांची स्थापना केली. जर त्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता लिहिली नसती तर आपल्याला समजली असती का? सांगा बरं. नाही ना. म्हणून श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार करा, त्यांचे आशीर्वाद घ्या आणि मगच काहीही तुम्ही भगवद्गीता वाचायची असेल, जप करायचा असेल, त्यांचे आशीर्वाद घेऊनच जप करायला बसायचं. आणि त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला शिकवलं त्यांना सुद्धा माझा दंडवत प्रणाम. आता आपण चालू करूया. आता अर्जुनाला काय जाणून घ्यायचे होते की आपण कोण आहोत, आपण शरीर आहोत की आत्मा आहोत, आणि भोगता कोण आहे म्हणजे एन्जॉयर कोण आहे, प्रकृती म्हणजे काय आहे आणि ज्ञान म्हणजे काय आहे. हे सगळ्या गोष्टी अर्जुनाला कृष्णाने सांगितलेल्या आहेत. दुसऱ्या चॅप्टर मध्ये सांगितलंय ना आपण काय आहोत. तुम्ही मला सांगा, शरीर आहे की आत्मा? तरी पण अर्जुनाला परत एकदा या गोष्टी विचारायच्या आहेत कृष्णाला. आणि कृष्ण कसा आहे, शांत आहे. परत परत त्याच गोष्टी विचारल्या ना की तो ओरडत नाही, चिडत नाही, परत नीट एक्सप्लेनेशन देतो. समजेपर्यंत कृष्ण बोलतच राहतो. तर आपण कोण आहोत, आपण आत्मा आहोत. पण आपल्याला आपला आत्मा दिसतो का की आपल्याला आपलं शरीर दिसतं? सांगा. शरीर दिसतो.
शरीर दिसतं आपल्याला. समजलं का? आता समजा जर एक माणूस आहे आणि त्यांनी एक शर्ट घातलेला आहे आणि शर्टच्या वर त्यांनी कोट घातलेला आहे, तर आपल्याला त्याचं शरीर दिसेल का की त्याचा कोट दिसेल? शरीर नाही दिसणार त्याला. शरीर नाही दिसणार, मग आपल्याला त्याचा कोट दिसेल. त्याचप्रमाणे हा आपला आत्मा आहे. आत्म्याच्या वर एक शरीर आहे, त्याला म्हणतात सूक्ष्म शरीर. ते शरीर कशाचं बनलेलं असतं? मन, बुद्धी आणि खोटा अहंकार. खोटा अहंकार आणि खरा अहंकार म्हणजे काय मी तुम्हाला सांगेन. आणि त्याच्यावर कुठलं शरीर असतं? स्थूल शरीर, जे आपल्याला दिसतं. ते स्थूल शरीर कशाचं बनलेलं असतं? पंचमहाभूतांचं बनलेलं असतं. पंचमहाभूतांना इंग्लिश मध्ये म्हणतात 5 ग्रेट एलिमेंट्स. ते कुठले आहेत? कोण सांगेल मला? भूमी, आकाश, हवा, पाणी, वायू आणि काय? अग्नी, वायू, आकाश, अग्नी, वायू, भूमी, वायू, अग्नी, आकाश आणि हवा. समजलं? या सगळे इकडे सगळं दिलेलं आहे, अग्नी नाही दिलाय की तो खाली आपल्याला दिसत नाहीये. तर आपलं शरीर आहे असं असतं. आपल्याला स्थूल शरीर दिसतं, पण स्थूल शरीराच्या आतमध्ये सूक्ष्म शरीर असतं. ते सूक्ष्म शरीर मन, बुद्धी आणि अहंकाराचं असतं. आता खरा अहंकार काय आणि खोटा अहंकार काय? आपल्याला सर्वांना खोटा अहंकार असतो बरं का, खरा नसतो. खरा अहंकार कोणाला असतो? संतांना असतो. आणि अहंकार म्हणजे काय? म्हणजे हे जाणायचं की मी कृष्णाचा सेवक आहे. जो माणूस हे जाणतो की मी कृष्णाचा सेवक आहे आणि मी एन्जॉयर नाहीये, जे काय मी करतो ते कृष्णामुळे करतो, जे काय मला मिळतं ते कृष्णामुळे मिळतं, हा खरा अहंकार. पण आपला कसा अहंकार असतो? खोटा अहंकार असतो. आपण काय म्हणतो? मी एन्जॉयर आहे, मी काय कोणाचा सेवक नाहीये, मी एन्जॉयर आहे, मी सगळं करतो. तर जेव्हा आपण मी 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 म्हणतो ना, तेव्हा काय असतो? आपला अहंकार खोटा असतो. आणि जेव्हा आपण म्हणतो कृष्ण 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 म्हणतो, कृष्णामुळे सगळी कामं होतात, कृष्णाचा मी सेवक आहे, कृष्ण हा एन्जॉयर आहे, जेव्हा आपण असं म्हणतो तेव्हा तो अहंकार खरा अहंकार असतो. समजलं तुम्हाला? म्हणून आता जे संत असतात ना, ते काय करतात? त्यांना माहितीये की कृष्ण हा एन्जॉयर आहे, म्हणून ते जेव्हा ते एकदम जेवण जेवत नाहीत, पहिल्यांदा ते कृष्णाला जेवण अर्पण करतात, मग थोड्या वेळ थांबतात आणि मग ते जेवण ग्रहण करतात. ते पहिल्यांदा त्यांना जे काय मिळतं ते पहिल्यांदा कृष्णाला देतात. का? कारण त्यांचा अहंकार खरा असतो. हेच इकडे दाखवलंय. सगळ्यात आतमध्ये जे तुम्हाला येलो लाईन दिसते तो आत्मा आहे. त्याच्या बाहेर तुम्हाला ही डॉट्स डॉट्स डॉट्सची असलेली लाईन दिसते ना, डॉटेड लाईन, तर ते सूक्ष्म शरीर आहे आणि वर ही पांढरी जी लाईन आहे ते स्थूल शरीर, म्हणजे आपल्याला दिसतं ते. कृपा वाचतेस? हो माताजी. आपण कोण आहोत? आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आपण आत्मा पाहू शकतो का? आत्म्याचे आकार आहेत. आत्म्याचे आकार काय आहे? नाही, ते केसांच्या टोक्याचा 1/10,000 भाग आहे. आत्म्याचे गुण काय आहेत? आपण ती
जाळू शकत नाही किंवा ओले करू शकत नाही किंवा कापू शकत नाही, तो दुसऱ्या शरीरात स्थानांतरित होतो. हरे कृष्ण. आता अर्जुनाचा प्रश्न होता आत्मा काय आहे. मग कृष्ण काय करतो, समजावून सांगतो की आत्मा कोण आहे. मग आता समजा जर तुम्ही असा तुमचा केस बघितला आणि केसाचं टोक बघायचं, त्या टोकाचे 10,000 भाग करायचे. किती भाग करायचे? 10,000. 10,000 आणि 10,000 भाग केल्यावर एक भाग केवढा छोटा असेल तेवढा आत्मा छोटा असतो. आणि आत्म्याचे गुण तुम्हाला माहिती आहे की त्याला जाळू शकत नाही, आपण ओलं करू शकत नाही, कापू शकत नाही, त्याला सुकवू शकत नाही. आणि आत्मा काय करतो, एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो. आणि मग जेव्हा माणूस मरतो तेव्हा हे जे शरीर आहे त्याचं ते सोडून तो परत दुसऱ्या शरीरात जातो. आता शरीराचा रथ, आता तुम्हाला माहितीये का, हा रथ इकडे तुम्हाला घोडे दिसतायत का? तर एक घोडा, हे 5 घोडे म्हणजे काय, आपले 5 इंद्रिय. इंद्रिय म्हणजे काय, सेन्सेस, म्हणजे डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा, हे 5 सेन्सेस झालेत. आईज, इयर्स, नोज, टंग आणि स्किन. तर हे 5 घोडे आहेत. मग या 5 घोड्यांना कुठे जायचंय, आणि मला सांगा, हे 5 घोडे तुम्हाला कसे दिसतायत? आनंदित दिसतायत की रागीट दिसतायत? रागीट दिसतात ते. असं वाटतं की ते एकमेकांबरोबर त्यांचं पटत नाहीये आणि त्यांचं भांडण होणार आहे, बरोबर? हो माताजी. हा, तर आपली सुद्धा 5 इंद्रिय असतात ना, आईज, इयर्स, नोज, टंग, स्किन, तेही तसेच असतात. आता समजा जर हा लाल घोडा म्हणजे डोळा आपण म्हणूया, हा घोडा म्हणजे कान, हा ब्लॅक घोडा म्हणजे जीभ. तर जो घोडा डोळा आहे त्या घोड्याला कुठे जायचं असतं? त्याला बाहेर सिनेमा बघायला जायचं असतं. डोळ्यांना काय हवं असतं? सिनेमा बघायचं, कार्टून बघायचं. पण दुसरा घोडा जो आहे ना, त्याला कुठे जायचंय, म्हणजे कान, त्याला कुठे जायचंय? ऑर्केस्ट्रामध्ये गाणी ऐकायला जायचंय छान छान, किंवा जिकडे लोकांची भांडणं होतात ना, तर तिकडे त्याला जाऊन उभं राहून भांडणं ऐकायची. आता तुम्हाला पण असं माहितीये का, आता तुमच्या वर्गामध्ये समजा जर दोघांचं, मित्रांचं, मैत्रिणींचं, कोणाचं खूप भांडण झालं, तर तुम्ही थांबता ना ऐकायला काय हे बोलतायत, कसं भांडण करताय? नाही. ऐकता ना तुम्ही? हो की नाही मला सांगा. नाही. हो. ऐकता ना? किंवा टीचर जोर जोराने ओरडते कुठल्या तरी मुलाला, तर तुम्ही ऐकता की कान बंद करून बसता? ऐकतात. ऐकतो. आणि आपण सगळं ऐकतो ना, काय चालू आहे काय नाही. तर तो कानांचा विषय आहे. कानाला काय आवडतं? कुठे भांडण चाललंय, कुठचं काय चाललेलं आहे ते ऐकायला खूप आवडतं. मग त्यांना त्या ठिकाणी जायचंय. मग जिभेला काय आवडतं मला सांगा? टेस्टी खायला. मग या घोड्याला कुठे जायचंय? रेस्टॉरंट मध्ये जायचंय, पिझ्झा खायला आणि आईस्क्रीम खायला त्याला जायचंय. मग त्याच्यानंतर हा घोडा म्हणजे नाकाला काय आवडतं? छान छान वास घ्यायला आवडतो, म्हणून त्याला गुलाबाच्या बागेमध्ये जायचंय बसायला आणि सुंदर वास घ्यायचा आहे फुलांचा. आणि हा त्वचा म्हणजे काय? स्पर्श. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही जेव्हा आजारी पडता आणि तुम्हाला बरं नाही वाटत, तेव्हा तुमची आई तुमच्या बाजूला बसली आणि तुमच्या डोक्यावरून हात फिरवला, तर तुम्हाला आवडतं का? हो. खूप आवडतं ना?
हो खूप माताजी. आवडतं. का? कारण तो प्रेमाचा स्पर्श सर्वांना हवा असतो. तुम्ही तरी माणसं आहात, पण प्राण्यांना सुद्धा तो खूप स्पर्श आवडतो. माझ्या भावाकडे कुत्रा आहे ना, तर काय तो करतो, आता मी कधी त्याच्याकडे गेले पुण्याला, मग काय करतो, मी गेल्याबरोबर त्या कुत्र्याला केवढा आनंद होतो. तो अगदी माझ्या जवळ येऊन बसतो, चिकटून चिकटून बसतो. माझ्या पायावर त्याला बसायचं असतं, माझ्या मांडीवर बसायचं असतं. आणि जोपर्यंत मी त्याचे लाड करत नाही ना, त्याच्या पाठीवरून हात फिरवत नाही, जोपर्यंत त्याला जवळ घेत नाही, तोपर्यंत तो अगदी माझ्या पायाच्या अवतीभवती येत असतो. का बरं कुत्रा असं करतो? त्याला सुद्धा वाटतं की कोणीतरी माझे लाड करावे, कोणीतरी माझ्यावर प्रेम करावं. म्हणजे कुत्र्या मांजरांना सुद्धा प्रेम हवं असतं. तर ही 5 इंद्रिय, एकाला जायचंय सिनेमा बघायला, एकाला जायचंय भांडणं ऐकायला, एकाला जायचं आहे रेस्टॉरंट मध्ये जायचंय, एकाला बागेमध्ये जायचंय, तर एकाला चांगल्या माणसांकडे जायचंय, प्रेमळ माणसांकडे जायचंय. त्याच्यामुळे त्यांचं भांडण चाललंय आणि त्यांचं भांडण चालल्यामुळे ते पुढे जात नाहीयेत, किंवा गेले तर काय होईल, ते वेगवेगळ्या डायरेक्शन मध्ये गेले तर हा रथ जो चाललाय त्याचा अपघात होईल. आणि इकडे ही जी लगाम आहे, लगाम म्हणजे मन, ही 5 इंद्रिये या मनाला ओढतायत. आणि इकडे जो ड्रायव्हर आहे, चॅरियट ड्रायव्हर किंवा रथ जो हाकतोय, तो जो ड्रायव्हर आहे त्याचं नाव आहे बुद्धी. आणि ती बुद्धी जी आहे ती काहीही करू शकत नाहीये. आणि या रथामध्ये जो पॅसेंजर बसलेला आहे तो म्हणजे आत्मा. तर आत्मा घाबरून बसलाय. आपली सुद्धा जे शरीर असतं ना, असं असतं. आत्मा कसा बसलाय? घाबरून बसलाय. का घाबरून बसलाय? कारण मन आणि बुद्धी या 5 घोड्यांना कंट्रोल करू शकत नाही. आणि त्या 5 घोड्यांना वाटेल त्या ठिकाणी जायचंय, पण आत्म्याला माहिती आहे की त्याचं खरं घर कुठे आहे. तुम्ही मला सांगा बरं, आपल्या सर्वांचं घर कुठे आहे? कृष्णाकडे. करेक्ट. कृष्ण कुठे राहतो? कृष्ण कुठे राहतो? गोलोक वृंदावन. कुठे राहतो? वृंदावन. गोलोक वृंदावनात राहतो. आणि आत्म्याला तिकडे जायचंय. पण आता आत्मा घाबरलाय की हे मला कुठे घेऊन चाललेत घोडे. आणि या ड्रायव्हरलाही कंट्रोल करता येत नाही, ही लगाम पण काही करू शकत नाहीये, मन बुद्धी दोघांनाही काही करता येत नाही. आता काय, आपला अपघात झाला तर काय? तर त्याचप्रमाणे हे जे असतं की आता तुम्हाला गाडीत तुम्ही बसला आणि ड्रायव्हरला सांगितलं तुम्ही की माझ्या घरी घेऊन जा. आणि ड्रायव्हर गाडी चालवतोय, पण त्याला माहीतच नाही कुठे घर आहे. तर त्याप्रमाणे हा जो ड्रायव्हर आहे याला माहीतच नाही, याला कंट्रोल करता येत नाहीये या घोड्यांना. हे जिकडे घेऊन चाललेत तिकडे घेऊन चाललेत. तर मग असं जर झालं की तुम्ही गाडीत बसलाय आणि ड्रायव्हर तुम्हाला तुमच्या घरी घेऊन जात नाहीये, तर तुम्ही कसे बसाल? घाबरून बसाल ना. आणि थोड्या वेळाने तुम्हाला जोरात रडायला येईल ना, घर दिसत नाहीये म्हणून. तर तसंच आत्मा जो आहे ना आपला, तसंच होतं. तो घाबरलेला असतो आणि तो सगळ्यात स्ट्रॉंग असतो. पण त्याला जेव्हा अन्न मिळत नाही खायला, म्हणजे त्याचं अन्न म्हणजे काय? आत्म्याचं अन्न म्हणजे हरे कृष्णाचा जप करणे, मंदिरात जाणे, सेवा करणे. त्याला जेव्हा त्याचं अन्न मिळत नाही आणि त्याला माहित नसतं की आपण कुठे चाललोय, हे लोक घोडे कुठे मला घेऊन जातात, तेव्हा तोही घाबरून बसलेला असतो.
आता हे बघितलं आत्मा कसा असतो, पिंजऱ्यामध्ये बंद असतो. पिंजरा म्हणजे आपलं शरीर असतं आणि हा पोपट म्हणजे आत्मा आहे. तो ज्याप्रमाणे पिंजऱ्यात बंद आहे त्याप्रमाणे आपणही पिंजऱ्यात बंद आहोत. आता हात वर करा आणि मला सांगा, आता मी पिंजरा बदलला आणि सोन्याचा पिंजरा केला, तर तो पोपट सुखी राहील का? स्वरांजली, हो नाही अभिजित, नाही माताजी. करेक्ट, नाही. तो सुखी नाही राहणार का? कारण पिंजरा सोन्याचा असेल अथवा चांदीचा असेल, तो पिंजराच आहे ना, तो बंदच राहणार. आणि या पक्ष्याचं खरं घर कुठे आहे? कोण सांगेल मला? रिया, सांग. त्याला पूर्ण पिंजऱ्यातून बाहेर पडायचं, स्वातंत्र्य हवं. बरं, शर्वी, मला सांग की या पोपटाचं खरं घर कुठे आहे? सांग. शरीरात बाहेर. कुठे बाहेर? जंगलामध्ये. जंगलात. या पक्ष्याचं खरं घर कुठे आहे? जंगलामध्ये. त्याला आकाशात उडायला आवडेल, झाडावर राहायला आवडेल, पिंजऱ्यात बंद राहायला आवडेल का? नाही. नाही, त्याला पिंजऱ्यात बंद राहायला बिलकुल आवडणार नाही, बरं का? म्हणून आपलं सुद्धा खरं घर कुठे आहे मला सांगा? कृष्णाकडे. पण ते नाव काय आहे? तो कुठे राहतो ते? गोलोक करेक्ट, गोलोक वृंदावनामध्ये आपलं खरं घर आहे. आणि आता आपण कसे आहोत? एका पिंजऱ्यामध्ये बंद आहोत. आपण या शरीरामध्ये बंद आहोत. आपल्याला या शरीराने कृष्णाकडे जाता येत नाही. हरे कृष्ण. आता इकडे आत्म्याचं अन्न, जसं पोपट, त्याला खायला काय आवडतं? पेरू, डाळिंब, मिरची आवडते ना. तर तसं आत्म्याला काय आवडतं खायला? आत्म्याचं अन्न काय? हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरेचा जप, हे अन्न झालं. आता हे माणसं आहेत, हे काय करतायत? ही चांगली माणसं. हा चांगला माणूस आहे की वाईट आहे? वाईट. हा, त्यांनी हातात चाकू धरलाय आणि तो याला सांगतोय तुझे पैसे दे मला. पण हा चाकू जर डॉक्टरच्या हातात असेल तर तो बरोबर आहे की चूक आहे? बरोबर. कारण डॉक्टर काय करतो? त्याच्या नाईफनी सर्जन काय करतो? सर्जरी करतो. आणि जे काय आपल्या याच्यामध्ये शरीरामध्ये एखादी गाठ असेल किंवा ट्यूमर असेल, जर काही भाग असा असेल की तो खराब असेल तर तो काढून टाकतो सर्जन किंवा डॉक्टर. मग त्याच्या हातात चाकू असणं हे बरोबर आहे, कारण त्यांनी तो काय करतो? पेशंटची तब्येत चांगली करतो. आता पाप आणि पुण्य सांगितलंय. पाप म्हणजे काय? की एका माणसाला इच्छा होते. काय इच्छा होते? की मला खूप पैसे पाहिजे. मग तो काय विचार करतो? की मी चोरी करीन. आणि मग तो चोरी करतो. तो चोरी केल्यावर काय होतं त्याला तुरुंगामध्ये पोलीस पकडतो आणि बंद करतो. म्हणजे हे झालं की तुम्ही एक कुठलंही कर्म केलं, जर ते पाप असेल
तर तुम्हाला काय मिळतं, त्याची शिक्षा भोगावी लागते. आता भोगता भोगता कोण आहे, एन्जॉयर कोण आहे, कृष्ण आहे. आता कृष्णा. विचाराल कृष्ण काय एन्जॉयर आहे. आता समजा जर एक आंब्याचं झाड आहे आणि ते तुम्ही लावलेलं आहे, तुमच्या घरी लावलेलं आहे आणि तुम्ही रोज त्या झाडाला पाणी देता, त्याची काळजी घेता, सगळं करता आणि मग एक दिवस काही वर्षांनी खूप सुंदर आंबे येतात, गोड गोड आंबे येतात. मग तुम्ही काय सांगता, समजा जर एक कुठला तरी माणूस आला, बाहेरचा माणूस, ते आंबे काढले, तर तुम्ही त्याला काय कराल, ओरडाल का त्याला आणि त्याला काय सांगाल तुम्ही, तुला हवे तेवढे आंबे खा, कारण की हे झाड कृष्णाचं आहे. हा बरोबर आहे. मग आणि कोण काय सांगेल, आपण सगळे कृष्णा, श्रीजी, हे आंबे सगळे कृष्णाचे आहेत, तू जेवढे पाहिजे तेवढे घे, हे सगळं बरं कृष्णाने बरं. आपल्याला रिया तू काय सांगशील, कोणी असं पण सांगेल ना की हे झाड माझं आहे, तू आंबे काढू नकोस. स्वरांजली, नाही, आम्ही असं नाही म्हणू. आम्ही असं नाही म्हणत. नाही. मग रिया, मी सांगेन की हे झाड कृष्णाने लावलेलं आहे व तुला जेवढी आंबे हवे असतील तेवढे खा. मग असं तुम्ही का म्हणता की हे झाड कृष्णाचं आहे, कारण की आपल्याला कारण की कृष्णावर आपल्याला श्रद्धा बनवलंय आहे. कृष्णाने. कृष्णाने निर्माण केले कारण आहे. आपल्याला काय केलंय, कृष्णानेच निर्माण केलेलं आहे. कृष्णाने. बरं. आता नीट ऐका, हे झाड आहे आंब्याचं, तुम्ही तुमच्या बागेमध्ये लावलेलं आहे. आता या झाडाला ऊन कोणी दिलेलं आहे सांगा, कृष्णाने. बरं. त्याला पाणी पावसामुळे मिळतंय, तर ते पाणी झाडांना, त्या झाडाला कोणी दिलंय, कृष्णाने. बरं. ते झाड मातीमध्ये उभं आहे, ही या पृथ्वीवर एवढी माती आहे, ती माती कोणी दिली आहे किंवा कोणी निर्माण केली आहे, कृष्णाने. म्हणजे कृष्णाने झाडासाठी माती दिली, ऊन दिलं, पाऊस दिला आणि याच्यामुळे झाडाला फळ आलं. मग आपण असं म्हणू शकतो का की हे झाड माझं आहे, नाही. ही फळं माझी आहेत, नाही. म्हणून कृष्ण कोण आहे, कृष्ण भोक्ता किंवा एन्जॉयर आहे. आता तुम्ही थोड्या वर्षांनी मोठे व्हाल, मग नोकरी करायला लागाल, मग नोकरी केल्यानंतर तुम्हाला पैसे मिळतील. मग पैसे जेव्हा तुम्हाला मिळतील तेव्हा तुमच्या लक्षात काय आलं पाहिजे, एन्जॉयर कोण आहे, कृष्ण. कारण तुम्ही जेव्हा नोकरी कराल किंवा अभ्यास कराल तेव्हा तुम्ही तुमच्या सेन्सेसचा उपयोग कराल, डोळ्यांनी तुम्ही कॉम्प्युटरवर काम कराल, हाताने तुम्ही टायपिंग कराल, तुम्ही तुमच्या बुद्धीने बरोबर तो निर्णय घ्याल, बरोबर. मग हे सगळी ही इंद्रिय तुम्हाला कोणी दिले, तुम्ही तुमच्या कानाने ऐकाल, डोळ्यांनी बघाल आणि बुद्धीने काम कराल. मग ही इंद्रिय कोणी दिली आहे, कृष्णाने दिली आहे. मग एन्जॉयर कोण आहे, कृष्ण. म्हणजे काय, आपल्याला जे काय मिळतं ते सगळं कृष्णाला द्यायचं का, खरं म्हटलं तर हो, सगळं द्यायचं. पण आपण, आपल्याला श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय की तुम्ही रोज थोडं थोडं दान करा. दर महिन्याला तुम्हाला जे काय मिळतं त्यातलं थोडं कृष्णासाठी ठेवा. आणि जर तुम्हाला दान करता आलं नाही तर मात्र काय करायचं, घरी जेव्हा आपण स्वयंपाक करतो, जेवण करतो, पहिल्यांदा ते जेवण कोणाला द्यायचं, कृष्णाला द्यायचं.
आणि मग आपण जेवायचं. प्रकृती कोण सांगणार आहे मला? प्रकृती म्हणजे काय? हेल्थ. नाही, प्रकृतीचे दोन अर्थ आहेत. एक हेल्थ बरोबर आहे, पण इकडे तुला पिक्चर मध्ये काय दिसतंय? प्रकृती म्हणजे नेचर. नेचर म्हणजे आकाश, सुंदर झाड, डोंगर, गवत, हे नद्या, प्राणी, हे सगळं आहे, याला सुद्धा प्रकृती म्हणतात बरं का. तर ही नेचर म्हणजे प्रकृती. मग आता प्रकृतीचे 3 प्रकार असतात बरं का. कुठले 3 प्रकार असतात? किंवा प्रकृती आपल्यावर काम कसं करते, माणसांवर काम कसं करते? 3 गुणांद्वारे करते. ते 3 गुण कोणते आहेत? सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. ही बाई सत्वगुणाला कंट्रोल करते, ही रजोगुणाला आणि ही तमोगुणाला. या गुणांबद्दल आपण डिटेल मध्ये उद्या शिकणार आहोत. सत्वगुण म्हणजे काय? जी मुलं रोज छान अभ्यास करतात, परीक्षेच्या वेळेला जाऊन पेपर लिहितात, जरा सुद्धा इकडे तिकडे बघत नाही, ती मुलं सत्वगुणामध्ये असतात. रजोगुण, रजोगुण म्हणजे काय? एखादा मुलगा असतो, तो लबाड असतो, तो अभ्यास करत नाही, कष्ट करत नाही, पण त्याला सुद्धा इतर मुलांसारखे जे अभ्यास करतात रोज, त्याच्या इतकेच मार्क हवे असतात. मग तो मुलगा काय करतो? कॉपी करतोय. बघितलं का तुम्ही कसा कॉपी करतोय? नाही. बघितलं इकडे कसे त्यांनी उत्तर लिहिलेली आहेत आणि मार्क करतोय. आणि जो तमोगुणात असतो तो काय करतो? तो विचारच करत नाही, त्याला झोप आलेली असते, तो म्हणतो आता जाऊ दे, पेपर गेला तर गेला, मला झोप आलेली आहे, मला झोपायचंय, आणि तो झोपतो. आता इकडे तुम्हाला काय दिसतंय बरं मला सांगा? एक माणूस आहे, आणि तो झाडावर अडकलेला आहे. खाली काय आहे? साप आहे. आणि इकडे कोण आहे? हत्ती आहे. आणि इकडे कोण आहे? 2 उंदीर आहेत, जे ही फांदी कुरतडून टाकतात. मग या माणसाचा, आणि इकडे वर मधमाशा आहेत, त्या मधमाशा त्या बिचाऱ्याला चावतायत. तर आता काय होईल? त्याचा मृत्यू निश्चित आहे. तो काय होणार? हे यांनी कुरतडून टाकली की तो या तलावामध्ये पडणार, आणि हे सगळे साप त्याला चावून मारून टाकणार. किंवा समजा जर हे उंदीर गेले तर हा हत्ती काय करेल? हे झाड उन्मळून काढेल, मुळासकट बाहेर काढेल, याला पाडवेल. तरीही त्याला साप काय करतील? चावून चावून मग खाऊन टाकतील त्याला. म्हणून अशा वेळेला त्याचा एकच खरा मित्र आहे जो त्याला मदत करेल. तो म्हणजे कोण? मला सांगा. कृष्णा. कृष्णाला हाक मारली की कृष्ण त्याला या संकटातून सोडवेल. म्हणून आपण पण लक्षात ठेवायचं, जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा आपण कोणाला हाक मारायची? कृष्णाला. आणि ती हाक कशी मारायची आपण? महामंत्राचा जप करून. जप करून. महामंत्राचा जप करून आपण कृष्णाला हाक मारायची. ज्ञान. आता ज्ञान काय आहे? म्हणजे हे आपलं शरीर आहे, हे स्थूल शरीर. मी म्हटलं ना, जे आपल्याला दिसतं शरीर त्याला स्थूल शरीर म्हणतात. आणि आत्मा कुठे आहे? आत्मा आत आहे. आत्मा आपल्याला दिसत
नाही. तर जेव्हा आपल्याला क्षेत्र म्हणजे आपलं शरीर आणि आत्मा यांच्यातला फरक समजतो, तेव्हा आपल्याला सांगता येतं की मला ज्ञान मिळालं. तर ज्ञान म्हणजे काय? या दोघांमधला शरीर आणि आत्मा या दोघातला फरक समजणे म्हणजे ज्ञान. आता इकडे एक माणूस आहे आणि तो काय करतोय? तो ध्यान लावून बसलेला आहे. बघितलं? ध्यान लावलेला आहे आणि त्याच्या हृदयामध्ये जो परमात्मा आहे त्याच्यावर तो ध्यान लावतो. तर एक सुंदर गोष्ट आहे. कठोपनिषद मध्ये सांगितले 2 पक्षी असतात. एक पक्षी म्हणजे आत्मा म्हणजे जीवात्मा म्हणजे आपण, आणि एक पक्षी म्हणजे परमात्मा म्हणजे कृष्ण. हा पक्षी काय करत असतो? फक्त फळं खाण्यामध्ये दंग असतो. त्याला फळ नाही आवडलं तर तो वरच्या फांदींवर जातो, तिकडे खातो. तिकडचंही फळ नाही आवडलं तर खालच्या फांदींवर येतो, फळं खातो. तेही फळं नाही आवडलं त्याला तर तो झाड सोडून दुसऱ्या झाडावर जातो. आणि हा परमात्मा जो आहे तो त्याच्या बरोबरच, तो जिकडे जातो तिकडे तिकडे तो जातो, त्याच्या बरोबर असतो. आणि तो विचार करतो की जेव्हा माझ्याकडे हा जो पक्षी आहे, हा जीवात्मा आहे, हा माझ्याकडे कधी बघेल? मी त्याच्यासाठी खूप खूप थांबलेलो आहे. आणि एकदा जरी आपण वळून बघितलं कृष्णाकडे, कृष्ण आपल्याला लगेच गोलोक वृंदावनामध्ये घेऊन जातो. पण आपण फळं खाण्यात दंग असतो. आपण म्हणतो नाही, मला कृष्णासाठी वेळ नाही, माझा खूप अभ्यास आहे, मग मला खेळायला जायचंय, मग माझी ही कामं करायची आहेत आणि मग ड्रॉइंग करायचं, मला वेळ नाही, आपण असं म्हणतो. त्याच्यामुळे मग आपण कृष्णाकडे बघतच नाही. मग इकडे आता आपण कृष्णाकडे का बघितलं पाहिजे? कारण आपल्या जीवनामध्ये 4 समस्या सर्वांना आहेत. जन्म, मृत्यू, आजारपण आणि व्याधी. बरं का? वृद्धावस्था आणि व्याधी म्हणजे रोग होतात आपल्याला, त्याला म्हणतात व्याधी. तर हे आपल्या जीवनाचे खरे खरे प्रॉब्लेम्स आहेत. आणि हे जे प्रॉब्लेम्स आहे त्यापासून आपल्याला कोण सोडवू शकेल? मला सांगा. कृष्ण. आणि आपल्याला जे काही आणि पण प्रॉब्लेम्स आहेत, कुठलं? फूड, वॉटर, क्लोथिंग आणि शेल्टर. म्हणजे काही काही लोक असतात ते खूप गरीब असतात, त्यांच्याकडे पुरेसे कपडे पण नसतात, किंवा त्यांना राहायला घर नसतं, किंवा त्यांना खायला सुद्धा अन्न नसतं. हे असतात, काही काही जणांना असे प्रॉब्लेम्स असतात. पण हे जे प्रॉब्लेम्स आहेत याच्यावर सोल्युशन आहे, म्हणजे याच्यावर उपाय आहे. समजा जर तुम्ही चांगल्या तऱ्हेने काम केलं तर तुम्हाला चांगले पैसे मिळतात, मग तुम्हाला चांगलं अन्न, चांगलं घर मिळतं राहायला, मग कपडे घेता येतात. पण याच्यावर उपाय नाहीये. एकच उपाय आहे, जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी. एकच उपाय, तो म्हणजे श्रीकृष्ण महामंत्राचा जप करणे. बर, जेव्हा माणूस वृद्ध होतो तेव्हा काय होतं? त्याला त्याचे केस पांढरे होतात, त्याचे पाय दुखायला लागतात, त्याची स्मरणशक्ती कमी होते. आणि काय तुम्ही सांगू शकाल मला म्हाताऱ्या माणसांबद्दल? त्यांची ताकद संपते. आणि काय? त्यांचे डोळे जातात, त्यांना चष्मा घालावा लागतो, त्यांचे दात कसे नीट असतात? ऐकायला येत नाही. नीट ऐकायला येत नाही, दात पडतात, नीट चावायला येत नाही. नीट बोलायला येत नाही. येस, नीट बोलायला येत नाही. तर ही सगळी
हा चालता येत नाही, तर ही सर्व वृद्ध माणसांची लक्षणे आहेत. आता ही एक नटी आहे, ही किती छान दिसते बघा या पिक्चर मध्ये तरुण असताना, पण तीच बाई म्हातारी झाल्यावर कशी दिसते? वेगळी वेगळी दिसते. चांगली दिसते की नाही? नाही. नाही. आता वाचतेस का कृपा? हो माताजी. माताजी मी वाचू का? कोण? स्वरांजली. बर, तू खालचं वाच, अनुवाद वाच कृपा. हो. कार्यकारण कर्तृत्वे हेतु प्रकृतिरुच्यते. पुरुष सुख दुःखाना भोक्तत्वे हेतुरुच्यते. हरे कृष्ण. वाच आता. मी वाचू? हा, स्वरांजली. अनुवाद. प्रकृती ही सर्व कार्य करणाना कारणीभूत असलेल्याचे म्हटले जाते, तर जीव या संसारातील विविध सुखभोगाच्या उपभोगासाठी कारणीभूत असलेल्याच्या म्हटले जाते. हरे कृष्ण. व्हेरी गुड. तर इकडे काय सांगितलंय की प्रकृतीमुळे काय होतं, माणसाला वेगवेगळी शरीर मिळतात आणि मग त्या शरीरामध्ये वेगवेगळं सुख आणि वेगवेगळी दुःखे तो उपभोगतो. तर आता हे इकडे श्रील प्रभुपादांनी आपल्याला छान समजावून सांगितलं. एक माणूस आहे, तो काय खातोय बरं मला सांगा? मीठ. बरोबर, नॉनव्हेज खातोय. मग आपल्याला आपल्या हृदयामध्ये बसलेला परमात्मा आहे, तो काय म्हणतो, अरे तू नॉनव्हेज खातोस, पण मी तुला शरीर नॉनव्हेज खाण्यासाठी दिलं नाहीये. पण तो बघतो की त्या माणसाची इच्छा आहे, त्याला काहीही दिलं तरी तो खातो. तुम्ही बघितलंय का, चायनामध्ये लोक पाली खातात, साप खातात, झुरळ खातात, कुठलेही प्राणी खातात. मग तो परमात्मा काय म्हणतो, मग मी तुम्हाला आता पुढच्या खेपेला दुसरं शरीर देईन, माणसाचं शरीर देणार नाही. मग तो प्रकृतीला सांगतो की तू आता या माणसाला एका डुकराचं शरीर दे, डुकराच्या शरीरामध्ये त्याला काहीही खायला येईल, मग त्याला डुकराचं शरीर मिळतं. तर अशा प्रमाणे प्रकृती ही शरीरासाठी कारणीभूत असते आणि जो माणूस असतो तो जेव्हा विकर्म करतो, तुम्हाला माहिती आहे ना कर्म, विकर्म आणि अकर्म. हो. तर तो विकर्म करतो, म्हणजे सांगितलेलं ऐकत नाही, वेदांमध्ये काय लिहिलेलं आहे ते ऐकत नाही, मग काय मिळतं त्याला, शरीर मिळतं. ज्याचप्रमाणे तुम्ही सर्वजण आता समजा जर सिग्नलला उभे आहात आणि समजा जर तुम्ही एक वाहन चालवताय, स्कूटर म्हणा किंवा सायकल म्हणा, आणि समजा जर तुम्ही रेड सिग्नल आहे आणि तुम्ही ऐकलं नाही आणि रेड सिग्नल असून तुम्ही पुढे गेला तर काय होईल? ऍक्सिडेंट. हा, किंवा तुम्हाला पोलीस पकडेल ना, तुम्हाला फाईन भरावं लागेल. फाईन भरावी लागेल. तर त्याचप्रमाणे जर आपण वेदांमध्ये काय लिहिलं ऐकलं नाही तर ही शिक्षा आपल्यासाठी तयार आहे, कुठल्या तरी दुसऱ्या प्राण्याचं शरीर आपल्याला मिळणार. कृपा. माताजी मी वाचू? हा बरं, सेजल वाच. कोणालाही समस्या नको असतात तरी कोणीही स्वतःवर येणाऱ्या समस्या टाळू शकत नाही. त्याचप्रमाणे आनंद ही आपोआप येईल, म्हणजे
कोणालाही समस्या नको असतात, पण तरी आपण त्या टाळू शकत नाही. पण आपल्याला जर खरा आनंद हवा असेल, खरा आनंद हवा असेल, समस्या नको असेल, तर मग आपण काय करायचं? कृष्णाच्या पवित्र नामाचा येस, कृष्णाच्या पवित्र नामाचा जप करायचा. सर्व समस्यांचे समाधान म्हणजे काय? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. या कलियुगातील मोक्षाचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या नावाचा पवित्र जप करणे. इतर कोणताही मार्ग नाही, इतर कोणताही मार्ग नाही, इतर कोणताही मार्ग नाही, असं चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला 3दा सांगितलंय. कोणताही मार्ग नाही, कोणताही मार्ग नाही, कोणताही मार्ग नाही, असं 3दा सांगितलंय. तर त्यांनी जे काय सांगितलंय ते आपल्याला ऐकायला पाहिजे. आता श्री कृष्ण संकीर्तनाचा जय जयकार जे वर्षे जमा झालेल्या सर्व धुळीतून हृदय शुद्ध करते आणि सशर्त जीवनाची आग विझवते, वारंवार जन्मलेल्या आणि मृत्यूची. म्हणजे आपण जेव्हा एकसारखे जीवन मृत्यू असं करतो, तेव्हा आपल्या हृदयामध्ये खूप धूळ साचते. जसं एखादा समजा जर आपण आरसा पुसलाच नाही तर त्या आरशावर काय जमा होईल? धूळ. मग आता आपल्या हृदयावरची धूळ आपण कशी पुसायची? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा जप करून आपण जी धूळ आपल्या हृदयावर साठलेली आहे ती आपोआप पुसली जाते. आता ही गोष्ट माहितीये का तुम्हाला? हो माताजी. बरं, सगळ्यांना माहितीये का? हो माताजी. तुम्हाला सांगितलं का पूजा माताजी? नाही नाही बरं मी सांगते. एक दिवस कृष्ण छोटा होता, असा लहान बाळ होता आणि तो झोपला होता. मग त्याला थोड्या वेळाने जाग आली. जाग आल्यावर लहान मुलांना पहिल्यांदा कोणाची आठवण येते बरं सांगा? आईची आठवण येते. म्हणून कृष्णाला सुद्धा त्याच्या आईची आठवण आली आणि तो चालत चालत बाहेर आला. आणि बाहेर आल्यावर त्यांनी बघितलं दुसऱ्या खोलीमध्ये त्याची आई होती, यशोदा माता. ती काय करत होती? लोणी करत होती, दही घुसळत होती. म्हणून तो आई जवळ गेला. आई मला तू आत्ता कडेवर घे. आणि मग आईनी बाळाला कृष्णाला जवळ घेतलं आणि बसली. तितक्यात काय झालं? तिला आवाज आला. स्वयंपाकघरात तिने दूध ठेवलं होतं तापायला आणि ते दूध ओतू गेलं. तर तिने पटकन कृष्णाला खाली ठेवलं आणि धावत धावत स्वयंपाकघरात पळाली हे दूध काढायला. तर कृष्णाला आला राग. कृष्णाने काय विचार केला की मी परमेश्वर आहे. सर्व योगींनी जरी ध्यान केलं, योग्यानी पण जरी ध्यान केलं तरी मी त्यांना दर्शन देत नाही. मी तरी सुद्धा मी यशोदेच्या घरी येऊन राहिलेलो आहे कृष्ण म्हणून. आणि यशोदा माता काय करते? मला हे दूध ओतू जाईल म्हणून तिने मला खाली ठेवलंय. आणि मी कोण आहे? मी सर्वांचा परमेश्वर आहे, सर्व लोक महेश्वरम आहे, मी सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड आहे. आणि तिने मला खाली ठेवलं आणि दुसरीकडे जाते ती.
असं म्हणून त्याला राग आला. म्हणून त्यांनी काय केलं, जवळ काठी होती, ते काठी घेतली आणि हे मडकं, ती जे दही घुसळत होती ते काठीनी फोडलं आणि सगळं लोणी खाली सांडलं. मग सगळं लोणी खाली सांडल्यावर काय झालं, यशोदा माता चिडली, सगळं मी लोणी काढत होते आणि तू सगळं हे केलंस, खाली सांडलंस, आता मला परत सगळं करावं लागेल. म्हणून ती त्याच्या पाठीमागे जाते त्याला पकडायला आणि तो पळत पळत जातो आणि ती त्याच्या पाठी जाते आणि मग शेवटी एकदाशी ती कृष्णाला पकडते आणि ही उखळ आहे ना, या उखळीला ती त्याला दोरीनी बांधते आणि दोरीनी बांधल्यानंतर ती त्याला सांगते, आता तुला पनिशमेंट आहे, असाच उभा राहा तू. मग ती आत जाते. थोड्या वेळाने कृष्ण काय करतो, कृष्ण भगवान असतो. तुम्हाला माहिती आहे का, भगवान म्हणजे त्याच्यामध्ये 6 गोष्टी कोणत्या असतात त्या? हो. सांग बरं सेजल. गधा. नाही, 6. भगवान का म्हणतात कृष्णाला? रिया. माताजी श्याम सुंदर रूप आहे, तो खूपच श्रीमंत आहे. हा. सौंदर्य. हा. शक्तिशाली. करेक्ट. श्रीमंत, श्याम सुंदर. नाही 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 नाही, ऐका मी सांगते. बलवान. ज्ञान, बलवान, बरोबर. श्रीमंत, सौंदर्य, प्रसिद्धी आणि संन्यास, या 4 गोष्टी 6 गोष्टी असल्यामुळे त्याला भगवान म्हणतात. तर त्याचप्रमाणे कृष्णाकडे शक्ती असते खूप जबरदस्त. त्याला काय, त्याला डोंगरालाही बांधून ठेवलं तर तरी तो डोंगराला फेकून देईल, एवढी शक्ती असते त्याच्याकडे. तर तो काय करतो, तो रांगायला लागतो आणि ही उखळे या 2 झाडांच्या मधून बाहेर येताना काय होतं, ती दोन्ही झाडं खाली पडतात. जोरात आवाज येतो आणि त्या 2 झाडातून 2 दिव्य पुरुष बाहेर निघतात. एक असतो नलकुबेर आणि दुसरा असतो मणिग्रवा. हे दोघही कुबेर पुत्र असतात आणि ते कृष्णाला नमस्कार करतात आणि ते परत आपल्या घरी म्हणजे स्वर्गामध्ये जातात. त्यांना नारद मुनींनी शाप दिला असतो की तुम्ही वृक्ष व्हाल म्हणून तो या दोन्ही नलकुबेर आणि मणिग्रीवांना या शापातून कृष्ण मुक्त करतो. तर असा कृष्ण असतो की तो शक्तिमान असतो, पण तरीही जे कोण त्याचे शुद्ध भक्त असतात, जसं यशोदा माता, त्यांच्याकडून तो बांधला जातो. बघितलं, नाहीतर कृष्णाला कोणीही बांधू शकत नाही. तर आता हे चैतन्य महाप्रभू आहेत बरं का. हे जे स्वतः कृष्ण आहेत, नित्यानंद प्रभू, हे कोण आहेत, स्वतः बलराम आहेत. यांच्या बाजूला, चैतन्य महाप्रभूंच्या बाजूला आहेत ते गदाधर पंडित आहेत आणि हे जे नारद मुनींचा अवतार आहे ते म्हणजे श्रीवास ठाकूर आणि हे जे आहेत बाजूला दिसतात ते अद्वैत आचार्य. हे 5 जणांना पंचतत्व म्हणतात. आता आपला क्लास झालाय, तुम्हाला काही प्रश्न आहेत का? नाही. नाही माताजी. नाही माताजी. नाही माताजी. माताजी, काय? माताजी. पूजा माताजी कधी येणार आहेत? आता पूजा माताजींना मी सांगते एक दिवस की तुम्ही या म्हणून. चालेल?
हो माताजी. हो माताजी. सांगेन ना मी त्यांना 1-2-3 दिवसांनी की नुसतं क्लासमध्ये हो या म्हणून. माताजी. ते आजारी आहेत का? हा, त्यांना कोविड झालाय. मग आता त्यांना बरं आहे. हो का? हम्म. काळजी घ्या, त्यांना सांगा. हो हो सांगते. कशा आहे? आता तुम्हाला काही प्रश्न नसतील तर मी एंड करू का मीटिंग?